मस्त मखमली आणि क्रीमी ग्रेव्हीमध्ये तयार केलेले, जिभेवर ठेवताच अलगद विरघळून जाणारे, पण धाब्यावर आणि रेस्टॉरंटला मिळतात ना, त्यापेक्षा कितीतरी पटीने चविष्ट मलाई कोफ्ते आज आपण घरच्या साहित्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. आता मलाई कोफ्त्याचं नाव ऐकल्यानंतर बरेच जणांना ही डिश खूप महागडी आणि वेळखाऊ आहे असं वाटलं असेल, पण असं अजिबात नाही. खूप स्वस्त्यामध्ये घरच्या घरी तयार होते आणि वेळखाऊ तर अजिबात नाही. झटपट तयार होते. चला लगेच सुरुवात करूया. इथे मी अगारो या ब्रँडचा हा स्टेनलेस स्टीलचा फ्राय पॅन वापरते आहे. सध्या मी गॅस सुरू केलेला नाही. यामध्ये अर्धा कप मी मिल्क पावडर घातलेला आहे आणि अर्धा कपच दूध घालते आहे. दूध मी थोडं थोडं करून घालते आहे. सुरुवातीला आपण दूध आणि मिल्क पावडर मिक्स करून घेऊया. याचा आपल्याला इन्स्टंट खोया तयार करायचा आहे. अशा पद्धतीने बघा. तरी ते खोया तयार करून झाल्यानंतर एका परातमध्ये आपण काढून घेऊया. आता यामध्ये मी 100 ग्रॅम पनीर घालते आहे. पनीर असं किसून घालायचं, म्हणजे याच्या सर्व गुठळ्या मोडल्या जातात. आता यातलं थोडं पनीर आपण ग्रेव्हीमध्ये घालण्यासाठी वेगळं काढून घेऊया. यामुळे ग्रेव्हीला मस्त क्रीमी अशी चव येते. आता यामध्ये मी एक उकडलेला बटाटा असा किसून घालते आहे. पण तुम्हाला खरं सांगू का, ओरिजिनल मलाई कोफ्त्याचे जे कोफ्ते असतात ना, त्यामध्ये उकडलेला बटाटा सहसा घातला जात नाही आणि खोयाचं जे प्रमाण असतं ना, ते पनीरच्याही दुप्पट घेतलं जातं. त्यामुळे मलाई कोफ्ते हे खूप जास्त कॉस्टली असतात. पण आपण इथे बजेट फ्रेंडली मलाई कोफ्ते बनवतो आहे, त्यामुळे आपण इथे उकडलेला बटाटा घातला आहे, ज्यामुळे मलाई कोफ्त्याची चवही छान येते. आता यामध्ये मी 1 चमचा धनेपूड घातलेला आहे. लसूण, आले आणि जिरे याची पेस्ट बनवली ती घातलेली आहे. 1 चमचा हळद घालायची, अर्धा चमचा कसुरी मेथी आणि थोडा गरम मसाला, सोबतच चाट मसाला घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं, चिरलेली कोथिंबीर घालायची. आता यामध्ये मी मैदा घालते आहे. तर मैदा आपण थोडा थोडा करून घालूया. मी सुरुवातीला 3 चमचे मैदा घातलेला आहे. आता हे सर्व आपण नीट मिसळून घेऊया आणि लक्षात ठेवायचं, उकडलेला जो बटाटा आहे ना, तो सुद्धा कोरडा असायला हवा. पनीरसुद्धा कोरडं असायला हवं, म्हणजे यामध्ये मैदा जास्त घालावा लागणार नाही. मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि बघू शकता याचा एक डो तयार केलेला आहे. आता रेस्टॉरंटला जे मलाई कोफ्ते मिळतात ना, त्याचा आकार सहसा गोलच असतो. पण तुम्हाला जर सिलेंड्रिकल शेप आवडत असेल तर तसाही आकार तुम्ही देऊ शकता. मी सिलेंड्रिकल शेप देणार आहे. परातमध्ये बाजूला मी 2 चमचे कोरडा मैदा घेतलेला आहे. कोफ्ते बनवून झाल्यानंतर कोरड्या मैद्याने असे कोट करून घ्यायचे. सर्व कोफ्ते मी याच पद्धतीने बनवून घेते आहे. आकार खूप मोठा करायचा नाही, कारण ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर याचा आकार अजून मोठा होतो. असा मैदा कोट करून झाल्यानंतर असा थोडा झटकून घ्यायचा. बघा, अशा पद्धतीने सर्व कोफ्ते आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. तेल आपल्याला अगदी हलकं गरम करायचं आहे. खूप कडकडीत गरम तेलामध्ये जर कोफ्ते तुम्ही घालाल ना, तर कोफ्ते फुटून जातात आणि आतमध्ये कच्चे सुद्धा राहतात. म्हणून आपल्याला हलक्या गरम तेलामध्ये सुरुवातीला कोफ्ते तळून घ्यायचे आहे. एकदा रंग यायला लागला की मग तुम्ही गॅस मध्यम आचेवर ठेवून तळून घेऊ शकता. पण आतपर्यंत शिजल्या जावे यासाठी तेल आपल्याला कमीच गरम करायचं आहे. खूप कडकडीत गरम तेलामध्ये कोफ्ते तळायचे नाही. तर बघा इथे कोफ्ते तळून झाल्यानंतर अजिबात तेलकट दिसत नाही आहे, कारण यांनी तेल खूप कमी शोषून घेतलेलं आहे. वरूनच नाही, आतमध्ये सुद्धा हे खूप जास्त तेलकट होत नाही. मी सांगितलेली पद्धत जर तुम्ही फॉलो केली ना, तर परफेक्ट मलाई कोफ्ते तुम्ही घरीच बनवू शकाल. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी आपल्याला इथे 3 मध्यम आकाराचे कांदे आणि 3 मध्यम आकाराचे टोमॅटो लागणार आहे. टोमॅटो आपल्याला रफली चॉप करायचे आहे, कारण शिजवून झाल्यानंतर मिक्सरलाच फिरवायचे आहे. त्यामुळे बारीक चिरत बसायचं नाही. टोमॅटो इथे हायब्रिड वापरायचे, खूप आंबट असलेले टोमॅटो वापरू नका. कांदेसुद्धा रफली चॉप करून घेते आहे अशा पद्धतीने. आता कांदा आणि टोमॅटो शिजवण्यासाठी मी इथे एक जाड तळाची कढई वापरते आहे. ही अगारो या ब्रँडची मी वापरते आहे. हाय क्वालिटी स्टेनलेस स्टीलपासून बनवलेली ही कढई नॅचरली नॉनस्टिक आहे आणि कुकिंगसाठी मी इथे डिझायनोचं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वापरते आहे. या ऑलिव्ह ऑइलला स्वतःचा असा काही स्वाद नसतो, त्यामुळे कुठल्याही पदार्थात घातल्यानंतर त्या पदार्थाचा नैसर्गिक स्वाद बदलू देत नाही. तुम्हाला पराठा बनवायचा असेल, पुरी, बिर्याणी, पुलाव, ठेपला, डोसा, गुलाबजामुन, जिलेबी असे बरेचसे पदार्थ बनवण्यासाठी हे तेल तुम्ही वापरू शकता. या तेलामध्ये 75% मोनोसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असल्यामुळे हृदयाच्या आरोग्यासाठी हे तेल सर्वोत्तम मानण्यात आलेलं आहे. हे जे तेल आहे ना, स्पेनमधील उच्च क्वालिटीच्या ऑलिव्हपासून बनवण्यात आलेलं आहे आणि तिथूनच इम्पोर्ट केलं जातं. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर Amazonवरून डायरेक्टली ऑर्डर करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता तेल गरम झाल्यानंतर आपल्याला कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 10 ते 12 काजू घालायचे आहे, लसूण आणि आलं घालायचं आहे. लसूणचा मी अख्खा गाठाच घातलेला होता आणि आलं 1 ते 1.5 इंच घालायचं. सोबतच चिरलेली कोथिंबीर घालायची. एकदा परतून झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. ग्रेव्हीला लागेल तेवढं मीठ मी याच वेळी घातलेलं आहे.
आणि छान हाय फ्लेमवर सर्व परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून हे सर्व आपण शिजवून घेऊया. कांदा आणि टोमॅटो पूर्णपणे मॅश होईपर्यंत हे सर्व शिजवून घ्यायचं. आता हे गार झाल्यानंतर मिक्सरला घालायचं. थोडं पाणी घालून याची छान फाईन पेस्ट बनवून घ्यायची आणि चाळणीवर घालून गाळून घ्यायची. कारण आपल्याला मखमली ग्रेव्ही तयार करायची आहे, त्यासाठी आपल्याला ही गाळून घेणे खूप आवश्यक आहे. मलाई कोफ्त्याची जी ग्रेव्ही असते ना, ती अगदी मलाईदार आणि क्रीमी असते. त्यामुळे पेस्ट बनवत असताना फाईन पेस्ट बनवायची आणि गाळून घेणे विसरायचं नाही. ग्रेव्हीचा परफेक्ट बेस इथे तयार झालेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 मोठा दालचिनीचा तुकडा, 4 हिरवी वेलची, 1 स्टार फूल, 1 मोठी वेलची आणि 1 जावित्री याचं पावडर बनवून घ्यायचं. खूप बारीक वाटण्याची गरज नाही, जाडसर ठेवलं तरीही चालेल. आता कुकिंग करण्यासाठी कढईमध्ये मी डिझायनरचं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल 2 चमचे घालते आहे. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये 2 मोठे चमचे लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा कसुरी मेथी घालायची आणि अगदी मंद आचेवर मसाले परतून घ्यायचे. फक्त 1 मिनिटासाठी परतायचे आणि लगेच यामध्ये तयार केलेला ग्रेव्हीचा बेस घालायचा आहे आणि लगेच मिसळून घ्यायचं, नाहीतर कोरडे मसाले जळायला लागतील. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी मी गरम करूनच घातलेलं होतं, गार पाणी घालायचं नाही. यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा धनेपूड घालायचा आहे. सर्व नीट मिसळून घ्यायचं. ग्रेव्ही आपल्याला सुरुवातीला पातळच ठेवायची आहे, कारण कोफ्ते घातल्यानंतर कोफ्ते ग्रेव्ही सर्व शोषून घेते. त्यामुळे आपल्याला सुरुवातीला ग्रेव्ही पातळच ठेवायची आहे. आता यामध्ये मी किसलेलं पनीर घालते आहे. सर्व नीट एकदा मिसळून घ्यायचं अशा पद्धतीने. आता यामध्ये कुटलेला जो खडा मसाला होता ना, तो घालायचा आहे. थोडा आपण सर्वात शेवटी घालणार आहोत, त्यामुळे खड्या मसाल्याचा फ्लेवर निघून जात नाही. या खड्या मसाल्यामुळेच या ग्रेव्हीला खूप छान चव येते. एकतर हा ताजा कुटलेला मसाला असल्यामुळे घरगुती भाजीला जास्त चांगली चव येते. यामध्ये मी थोडा बटरचा तुकडा घातलेला आहे. रेस्टॉरंटसारखी चव येण्यासाठी घातलेला आहे. तुम्हाला घालायचा नसेल स्किप करू शकता. आणि फ्रेश क्रीम घालायची किंवा तुम्ही घरची दुधावरची मलाई घालू शकता. आणि हे कोफ्ते बघू शकता तुम्ही किती परफेक्ट असे तयार झालेले आहे. अजिबात तेलकट झालेले नाही आणि मऊ बघा किती मस्त झालेले आहे. अगदी जिभेवर ठेवताच विरघळून जाईल असे परफेक्ट कोफ्ते इथे तयार झालेले आहे. हे कोफ्ते ग्रेव्हीमध्ये घालूनच नाही, तसेही स्नॅक्स म्हणून खायला खूप छान लागतात. ग्रेव्ही मी 5 ते 10 मिनिटांसाठी अगदी मंद आचेवर शिजवून घेतलेली होती आणि कडेनी बघू शकता तुम्ही तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता कोफ्ते ग्रेव्हीमध्ये घालण्याआधीच मी इथे एक मैद्याचा लच्छा पराठा बनवून घेतलेला आहे. तुम्ही नानबरोबर सुद्धा सर्व्ह करू शकता किंवा जीरा राईससोबत सुद्धा मलाई कोफ्ते खायला छान लागतात. मी गरम-गरम सुरुवातीलाच बनवून घेतलेला आहे, म्हणजे मलाई कोफ्ते तयार झाले की गरमागरम सर्व्ह करता येतील. आता इथे आपल्याला ग्रेव्हीमध्ये थोडं पाणी घालायचं आहे. गरमच पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही. आता उकळी यायला लागली की यामध्ये कोफ्ते घालायचे आहे. कोफ्ते घातल्यानंतर ग्रेव्ही आपल्याला फार वेळपर्यंत शिजवायची नाही, कारण कोफ्ते जे असतात ना, ते सर्व ग्रेव्ही शोषून घेतात. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची. नीट एकदा मिसळून घ्यायचं. गॅस आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचा आहे. वरून जो खडा मसाला आपण बनवलेला होता ना, तो स्प्रिंकल करायचा आणि फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून शिजवायचं आहे. मी इथे थोडी क्रीमसुद्धा घातलेली होती. बघा, इथे कोफ्ते जे आहेत ना, छान फुलून गेलेले आहे. परत वरून चिरलेली कोथिंबीर घालते आहे आणि गरमागरम मलाई कोफ्ते आता सर्व्ह करूया. बघा, दिसायला काय मस्त दिसते आहे. बघून कोणीच म्हणणार नाही की हे मलाई कोफ्ते आपण घरच्या साहित्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळामध्ये तयार केलेले आहे. आणि ही जी क्रीम आपण घेतलेली आहे ना, ही तुम्ही घरची सुद्धा वापरू शकता. त्यामुळे हे मलाई कोफ्ते घरचा खोया बनवून आणि घरच्या साहित्यामध्येच तयार झालेली आहे. आणि बनवण्याची पद्धती बघितली तुम्ही, अगदी सोपी आहे. कोणीही सहज बनवू शकेल. कोणी स्पेशल गेस्ट येणार असेल आणि तुम्हाला जर घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी कुठली तरी स्पेशल ढाबा स्टाईल भाजी तयार करायची असेल, तर हे मलाई कोफ्ते तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. तुम्हाला आजची मलाई कोफ्त्याची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पुढेही बघायची असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. लवकरच भेट होईल. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.